मुंबई महानगरपालिकेत शिवसेना भाजपची युती तुटण्याच्या मार्गावर असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेनं भाजपला 95 जागा देऊ केल्या असल्या तरी भाजपनं शिवसेनेच्या विद्यमान नगरसेवक असलेल्या 40 जागांवर दावा ठोकल्यामुळे युती तुटण्याची चिन्ह आहेत. युती होणार नसेल तर ती मैत्रीपूर्ण वातावरणात तोडण्याचा निर्णयही दोघा पक्षांनी घेतल्याचं कळतंय. त्यामुळे शिवसेनेनं संपूर्ण 227 उमेदवारांसंदर्भात आणि प्रचार सभांची रणनीती ठरवण्यासाठी मातोश्रीवर महत्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीमध्ये युतीसंदर्भातही चर्चा झाली. मात्र युतीबाबत चर्चा सुरू असून अंतिम निर्णय उद्धव ठाकरेच घेणार असल्याची माहिती खासदार गजानन कीर्तिकर यांनी दिली. भाजप शिवसेना युतीबाबत चर्चा बंद आहे. आम्ही शिवसेनेकडून प्रस्तावाची वाट पाहत आहोत असं भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी स्पष्ट केलं. आम्ही आमच्या मागण्या त्यांना कळवल्यात. आला प्रस्ताव तर ठीक, नाहीतर आमची तयारी पूर्ण झाली आहे. आम्ही लढणार आणि जिंकणार सुद्धा असंही दानवे म्हणाले. ठाणे महापालिका निवडणुकीतही शिवसेना भाजप युतीला अखेरची घरघर लागल्याची चिन्ह आहे. ठाणे शिवसेनेची मंगळवारी बैठक झाली. त्यात शिवसेनेनं सर्व जागांची तयारी सुरू केल्याची सूत्रांची माहिती आहे. युती झाली तरी आणि नाही झाली तरी तयारी पूर्ण असल्याचं एकनाथ शिंदेंनी म्हटलंय. मात्र युतीबाबत आपण सकारात्मक असल्याचंही ते म्हणाले. आणि निश्चितपणे जी मागणी असेल ती व्यवहारी असली पाहिजे. आजच्या घडीला शिवसेनेकडे एकूण निवडून आलेले नगरसेवक शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आणि इतर पक्षातले जे कोणी कार्यकर्ते निवडून आलेले नगरसेवक शिवसेनेवर विश्वास दाखवून आलेले त्यांची संख्या आकडा 75 आहे. त्यामुळे मागणी व्यवहारी असली पाहिजे. निश्चितपणे मी सर्वांना सोबत घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे युतीबाबत मी सकारात्मक आहे. मुंबईतले शिवसेना नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची पक्षातून हकालपट्टीचे आदेश मातोश्रीवरून देण्यात आले. आचारसंहितेचा भंग केल्याच्या कारणावरून दहिसर भागातल्या शिवसेनेच्या 3 नगरसेवकांविरोधात अभिषेक घोसाळकरांनी मुंबई महानगरपालिकेकडे तक्रार केली होती. त्यावरून शुभा राऊळ, शीतल म्हात्रे आणि अवकाश जाधव यांच्याविरोधात मुंबई महानगरपालिकेनं पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली होती. या प्रकरणी तीनही नगरसेवकांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची भेट घेतली. या अंतर्गत वादाची गंभीर दखल घेत उद्धव ठाकरेंनी अभिषेक घोसाळकरांची पक्षातून हकालपट्टी करण्याचे आदेश दिले. मुंबई महानगरपालिकेत युतीचं घोडं पुढे सरकत नसताना पुण्यात आघाडीचा निर्णय येत्या 2 दिवसात होईल असं स्पष्ट संकेत अजित पवारांनी दिले. माजी उपमहापौर बंडू गायकवाड आणि इतर कार्यकर्त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकून राष्ट्रवादीत प्रवेश केला. या कार्यक्रमात अजित पवार बोलत होते. युतीच्या निर्णयावर आघाडीचा निर्णय अवलंबून नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. आघाडीचा निर्णय हा युतीच्या निर्णयावर नाही. युती हो किंवा न हो आघाडीच्या बद्दल आमचा प्रयत्न चालू आहे. उद्याच्याला दोघांची संमती असेल तर युती नाही झाली तरी आम्ही आघाडी करू आणि दोघांचं सन्मानपूर्वक जागावाटप झालं नाही तर त्यांनी वेगवेगळे लढू आणि युती करू. आम्हाला त्याच्याशी काही म्हणजे आम्ही त्यांच्या पक्षाच्या संदर्भात फार विचार करण्याचं काही कारण नाही. यापुढे सर्व उत्तरपत्रिका ऑनलाईनच तपासल्या जाणार असल्याची महत्वपूर्ण घोषणा मुंबई विद्यापीठानं केली आहे. येत्या एप्रिलपासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांनी ही घोषणा केली आहे. 402 परीक्षांद्वारे तब्बल 19.5 लाखांहून अधिक उत्तरपत्रिका तपासणीसाठी येणार आहेत. त्या सर्व उत्तरपत्रिकांचं ऑनलाईन असेसमेंट होणार आहे. यंदा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राज्यातल्या अनेक दिग्गज नेत्यांची मुलं राजकारणाचा पहिला धडा गिरवण्याची शक्यता आहे. त्यात सर्वात पहिला नंबर लागतोय तो माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुखांचे चिरंजीव धीरज देशमुख यांचा. एकुरका गटातून ते निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर दुसरीकडे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंच्या कन्या आशा दानवे पांडे, पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकरांचे चिरंजीव, कोकणात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकर यांच्या कन्या भास्कर जाधवांचे पुत्र तर दिवंगत आर पाटील यांची कन्याही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. मुंबईत आघाडी करण्यास काँग्रेसनं टाळाटाळ केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलाय. ते अकोला येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. अकोल्यातील शिवसेना नेते आणि माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. मुंबईत काँग्रेसच्या भूमिकेमुळे राष्ट्रवादीला नाईलाजानं आघाडीविना लढावं लागत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. महिन्यापूर्वीच आघाडी करणार नाही अशी घोषणा केली. त्यामुळे आमची इच्छा मुंबईमध्ये आघाडी करून निवडणूक लढवायची होती
परंतु नाईलाजाने आम्हाला स्वतंत्रपणाने निवडणूक लढण्याचा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला आणि आमच्या निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांची दोनदा यादी आम्ही त्या ठिकाणी प्रसिद्ध केली. उदयी राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाच्या बैठकीमध्ये तिसरी यादी आहे, त्याच्याबद्दल विचार त्या ठिकाणी करणार आम्ही आहोत. यवतमाळ जिल्हा परिषद निवडणुकीपूर्वी सत्ताधारी राष्ट्रवादीला आणखी एक खादरा बसला आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रवीण देशमुख यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत कळंब विकास आघाडीची स्थापना केली आहे. 3 गट आणि 6 पंचायत समिती गणात आघाडी सक्षम उमेदवार देणार असल्याची माहिती प्रवीण देशमुख यांनी दिली. कळंब तालुक्यातील 27 ग्रामपंचायतीचे सरपंच, 29 विविध कार्यकारी संस्थाध्यक्ष, 11 बाजार समितीचे संचालक, 15 खरेदी विक्री संघाचे संचालक तसंच 1153 सदस्यांसह 3 पंचायत समिती सदस्यांनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजीनामे दिले. यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते माजी मंत्री संजय देशमुख यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपशी घरोबा करण्याचा निर्णय घेतला आहे. काँग्रेस आणि माणिकराव ठाकरे यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जातोय. युतीच्या राज्यात अपक्ष आमदार असलेल्या संजय देशमुख यांनी मंत्रीपदही भूषवलं आहे. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी नगरपरिषद आणि सहकारी संस्थांवर वर्चस्व ठेवलंय. दिग्रस, दारव्हा, नेर आणि यवतमाळमध्ये त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. माजी महसूल मंत्री एकनाथ खडसेंच्या भोसरी एमआयडीसी जमीन खरेदी प्रकरणातली चौकशी कुठवर आली याचा अहवाल सादर न केल्यानं सरकारला हायकोर्टानं खडसावलंय. आठवड्याभरात चौकशी कुठवर आली याचा तपशील सादर करा असे आदेश यावेळी देण्यात आले. या प्रकरणाची फाईल न्यायमूर्ती झोटिंग आयोगाकडे असल्याची माहिती सरकारनं कोर्टाला दिली. तुम्हीच आयोग नेमलात, मग तुम्हालाच फाईल मिळण्यात काय अडचण आहे असा संतप्त सवाल यावेळी कोर्टानं केला. त्यावर उत्तर देण्यासाठी सरकारनं 3 आठवड्याची मुदत मागितली. त्यावर कोर्टानं 6 फेब्रुवारीपर्यंत सरकारनं उत्तर देण्याचे आदेश दिले. मुंबई उच्च न्यायालयात दाभोलकर आणि पानसरे हत्या प्रकरणाची सुनावणी न्यायमूर्ती सत्यरंजन धर्माधिकारी यांच्या न्यायालयात सुरू आहे. ही सुनावणी न्यायमूर्ती धर्माधिकारी यांच्या न्यायालयात घेतली जाऊ नये अशी मागणी अॅडव्होकेट संजीव पुन्हाळेकर यांनी केली आहे. याकरता पुन्हाळेकरांनी सत्यरंजन धर्माधिकारी यांचे वडील निवृत्त न्यायाधीश चंद्रशेखर धर्माधिकारी आणि नरेंद्र दाभोलकर यांच्यात मैत्रीपूर्ण संबंधांचा दाखला दिला आहे. त्यामुळे पुन्हाळेकरांच्या याचिकेवर मुख्य न्यायमूर्ती मंजुला चेल्लूर काय निकाल देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तमिळनाडूत जशी जलीकुट्टीला परवानगी मिळाली तर त्याच धर्तीवरती महाराष्ट्रातही बैलगाड्या शर्यतींना परवानगी मिळावी अशी भूमिका शिवसेना खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी घेतली आहे. यासाठी शिवसेनेचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. राज्यपालांच्या वटहुकमाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येऊ शकतं, म्हणून या प्रकरणी बिलात सुधारणा करावी किंवा राष्ट्रपतींद्वारे वटहुकम काढावा अशी मागणी त्यांनी केली आहे. मराठी प्रेक्षक हा नाटकवेडा असं आपण म्हणतो, मग नाटक किंवा रंगभूमी विरोधात घटना घडतात. राम गणेश गडकरींचा पुतळा फोडला जातो तेव्हा नाटकवेडा मराठी माणूस गप्प का असा परखड सवाल ज्येष्ठ अभिनेते अमोल पालेकर यांनी विचारलाय. ही घटना घडल्यावर 15-20 कलाकार रस्त्यावर येतात, नाटकवेडा माणूस यात कुठे आहे असंही ते म्हणाले. कोथरूड नाट्य परिषदेच्या वतीनं लालन सारंग यांना अमोल पालेकर यांच्या हस्ते नाट्यक्षेत्रातल्या कारकिर्दीबद्दल जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यावेळी पालेकर बोलत होते. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं तत्वज्ञान हे शाश्वत आहे, त्याच्याशी काळ सुसंगत व्यवस्था उभ्या करणं ही आपली जबाबदारी असल्याचं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी व्यक्त केलं. विनय पत्राळे यांनी लिहिलेल्या भगवद्गीता सर्वांसाठी या पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते पुण्यात झालं. Zee24 मुख्य संपादक डॉक्टर उदय निरगुडकर हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. युनायटेड माइंड्स या संस्थेतर्फे या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. पुणे मराठी ग्रंथालयात ही प्रकाशन समारंभ पार पडला. विचारांच्या भोवती त्या त्या काल सुसंगत व्यवस्था उभ्या करत राहणं याचा विचार करण्याची आवश्यकता असते. व्यवस्था कधी शाश्वत असत नाहीत, व्यवस्था या परिवर्तनीय आहेत. चिंतन शाश्वत आहे, विचार शाश्वत आहे. आणि म्हणून भगवान श्रीकृष्णाने गीता केव्हा सांगितली हिच्याबद्दल विद्वान लोक चर्चा करू देत, काही बिघडत नाही. पण केव्हाही सांगितली असेल तरी ती आजही तितकीच लागू आहे. जंगलचा राजा पुणेकरांच्या भेटीसाठी दाखल झालाय. महापालिकेच्या कात्रज येथील प्राणी संग्रहालयात या राजाला ठेवण्यात आलाय. हा राजा म्हणजे आशियाई सिंह. तेजस नावाचा हा सिंह गुजरातमधील प्राणी संग्रहालयातून आणण्यात आलाय. या सिंहाबरोबर त्याची जोडीदार सुबी देखील आहे. हे दोन्ही सिंह 7 वर्षांचे आहेत. हे दोन्ही सिंह पुण्यातील प्राणी संग्रहालयात चांगले स्थिरावले. लवकरच पुणेकरांना त्यांना पाहता येणार आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त केंद्रीय गृहमंत्रालयाकडून दिलं जाणारं राष्ट्रपती पदक चिपळूणच्या पोलीस उपविभागीय अधिकारी महादेव गावडे यांना दिलं जाणार आहे. पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना राष्ट्रपती पदक दिलं जाणार आहे. याआधी देखील सन 2009 साली गावडे यांना पोलीस पदक मिळालं होतं. यावर्षी दिल्या जाणाऱ्या राष्ट्रपती पदकासाठी गावडेंसोबतच आणखी 2 जणांची निवड करण्यात आली आहे. मुंबईचे अतिरिक्त पोलीस महासंचालक व्ही व्ही लक्ष्मीनारायण आणि कोल्हापूरचे एपीआय शिवप्पा मूर्टी यांना देखील राष्ट्रपती पदक जाहीर झालं आहे. धुळे जिल्हा परिषदेत भ्रष्टाचार करणारा मोठा मासा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडलाय. क्लास 4 कर्मचाऱ्याच्या माध्यमातून लाच घेणाऱ्या जिल्हा परिषदेचा उपमुख्य कार्यकारी अधिकारी शेखर तात्याजी रोंदळ याला 50,000 रुपयांची लाच घेताना अटक झाली. त्यांच्यासोबत शिपाई संजय श्रावण बोरसेलाही अटक झाली. सामान्य प्रशासन विभागातीलच एका लिपिकाला अँटी करप्शन विभागाच्या कारवाईतून वाचवण्याचं आणि त्याच्याविरुद्ध कारवाई न करण्याचं गाजर दाखवून रोंदळनं 50,000 लाच स्वीकारल्याचं पुढे आलंय. जळगाव जिल्ह्यातल्या 40 तालुक्यातील खेडगावचे रमजान कासम पिंजारी उर्फ कचरू वस्ताद यांचं तापानं निधन झालंय. झी 24 तासच्या अनन्य सन्मान शौर्य पुरस्काराच्या 6 जणांच्या प्राथमिक यादीत त्यांचं नाव होतं. पिंजारी हे तापानं फणफणले असताना त्यांनी आपल्या समाजकार्याला महत्व देत ते बहाळगावात आत्महत्या केलेल्या एका स्त्रीचा मृतदेह विहिरीतून काढण्यासाठी गेले होते. त्यामुळे त्यांची प्रकृती आणखीनच खालावली. दोन्ही डोळ्यांनी अंध असतानाही रमजान कासम बिंजारी यांची पंचक्रोशी जीवरक्षक किंवा एखाद्या पट्टीच्या पोहणाऱ्या जलतरणपटूला लाजवेल अशी कामगिरी होती. त्यांनी अनेक जणांना जीवदान दिलं. त्र्यंबकेश्वरात 3 दिवसापासून सुरू असलेल्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रोत्सवाची मंगळवारी सांगता झाली. नाशिक जिल्ह्यासह राज्यभरातून त्र्यंबकेश्वर नगरीकडे दिंड्या परतणार आहेत. नोटाबंदी आणि निवडणूक सुरू असतानाही मंगळवारी संध्याकाळपर्यंत किमान 2,00,000 अधिक भाविकांनी यात्रेत हजेरी लावली. यंदाच्या प्रजासत्ताक सोहळ्याला संयुक्त अरब अमिरात म्हणजेच यूएईचे सैन्य दलाचे सुप्रीम कमांडर आणि अबुधाबीचे राजपुत्र शेख मोहम्मद बिन झायद अल नहयान प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी त्यांचं नवी दिल्लीत विमानतळावर स्वागत केलं. शेख मोहम्मद बिन झायद 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर आज ते व्यापार, गुंतवणूक, सुरक्षा अशा विविध मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. पंतप्रधान मोदींनीही ट्विट करून दोन्ही देशांबरोबर मित्रत्व आणि सहकार्याचे बंध आणखी घट्ट होतील असं म्हटलंय. निवडणुकांमध्ये राजकीय पक्ष मतदारांना आकृष्ट करण्यासाठी वेगवेगळे फंडे राबवतात. गोवा विधानसभा निवडणुकीतही हे आता दिसू लागलंय. गोव्यामध्ये कर्नाटकामधून आलेल्या कामगारांची संख्या मोठी आहे. ते आता इथले मतदारसुद्धा आहेत. त्यांना आपलं मत समजावं म्हणून काँग्रेसचे आमदार रवी नाईक आपला जाहीरनामा कन्नड भाषेतून छापून घेतलाय. तर या कन्नड मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी भाजपनं कन्नड नेत्यांची फौजच प्रचारात उतरवली आहे. यात माजी मुख्यमंत्री येडियुरप्पा, अनंतकुमार, खासदार प्रभाकर कोरे आदींचा समावेश आहे. हे नेते गोव्यातल्या कन्नड बहुल भागात प्रचारसभा, कोपरा सभा आणि पदयात्रा करतायत. गोव्यामध्ये पुढलं सरकार हे मनोहर पर्रिकरांच्या नेतृत्वाखाली आहे. या भाजप अध्यक्ष अमित शहा यांच्या विधानावर थेट प्रतिक्रिया देणं संरक्षण मंत्री मनोहर पर्रिकर यांनी टाळलंय. मुख्यमंत्री हा मनानं तरुण असला पाहिजे, माझं वय जरा जास्त आहे, इतकंच पर्रिकर म्हणाले. काल पणजीमध्ये झालेल्या जाहीर सभेत शहा यांनी पर्रिकर पुन्हा राज्यात येऊ शकतात असे संकेत दिले होते. काही दिवसांपूर्वी झी 24 तासच्या रोखठोक कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही याबाबत संकेत दिले होते. त्यानंतर आता खुद्द पक्षाध्यक्षांनीच असं विधान केल्यामुळे निवडणुकीनंतर पर्रिकर पुन्हा गोव्याच्या राजकारणात येणार असल्याची शक्यता वर्तवली जाऊ लागली आहे. दोन हजार 2019 साली होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधींच्या रायबरेली मतदारसंघातून त्यांच्या कन्या प्रियांका गांधी निवडणूक लढण्याची शक्यता आहे. समाजवादी पक्षाशी आघाडीचा निर्णय घेण्यासाठी प्रियांका गांधींनी केलेल्या वाटाघाटी यशस्वी झाल्या. समाजवादी पक्षानं काँग्रेससाठी 105 जागा सोडण्याचा निर्णय घेतला. या वाटाघाटीनंतर प्रियांका गांधींचा राजकारणात सक्रिय सहभाग अधिकृत झालाय. त्यामुळे आता काँग्रेसच्या वर्तुळात प्रियांकांच्या लोकसभा एंट्रीबाबत जोरदार चर्चा सुरू झाल्या आहेत. पक्षांतर्गत कुरबुरी आणि त्यानंतर काँग्रेसची आघाडी या दोन मुद्द्यांवर यशस्वी ठरल्यानंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी मंगळवारी प्रत्यक्ष प्रचारात उडी घेतली. सुलतानपूरमध्ये झालेल्या प्रचारसभेत त्यांनी काँग्रेस आणि समाजवादी आघाडीला 300 जास्त जागा मिळतील असा दावा केला. राज्यात काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी आणि अखिलेश यादव 14 संयुक्त सभा घेणार आहेत. मात्र भ्रष्टाचाराचा आरोप झालेले मंत्री गायत्री प्रजापती यांच्यासह अखिलेश व्यासपीठावर उपस्थित राहिल्यानं भाजपला टीकेचा मुद्दा मिळाला.
प्रजापती हे केवळ आपलीच नव्हे तर आसपासच्या सर्व जागा समाजवादी पार्टीकडे खिचून आणतील अशा शब्दात अखिलेश यांनी प्रजापतींची स्तुती केली आहे. हालांकि बहुत महत्वपूर्ण सीट पे लड़ रही है चुनाव, इनकी भी मदद करना. हालांकि क्षेत्र इनका बगल में है, ये अपना भी जीतेंगे औरों को भी जिताएंगे, इसलिए इस लड़ाई में कोई चूक मत करना, इस लड़ाई में हमारी आप मदद कर देना. क्रिकेट मध्ये आमूलाग्र बदल घडवण्याची क्षमता स्थापकीय समितीसाठी नावं सुचू शकतात असं कोर्टानं म्हटलंय. त्यामुळे मंगळवारी होणाऱ्या समितीच्या नावांची घोषणा पुढे ढकलण्यात आली आहे. कोर्टानं नेमलेल्या अॅमिकस क्युरीनं 9 नावं यापूर्वी सुचवली आहेत. आता स्वतः बीसीसीआय आणि केंद्र सरकार बंद लिफाफ्यांमध्ये आपली नावं कोर्टाला सादर करेल. त्यानंतर समितीबाबत न्यायालय फैसला करेल. या प्रकरणाची पुढची सुनावणी 30 तारखेला होणार आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.